नमस्कार मंडळी, मी प्रथमेश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मी पाटील ब्लॉगर। आज संडे आहे, आज आलो आहे सिद्धेश्वरला। अलिबागमधलं हे पण फेमस ठिकाण आहे, पण कसं होतं हे जास्त लोकांना माहिती नाही आहे, कारण कसं जास्त पब्लिसिटी नाही आहे, पण खूप म्हणजे खूप फेमस ठिकाण आहे। आता बरोबर तिथे पोहोचलेलो, तर घरून निघालो, एक समथिंग 15-20 मिनिट झाले असतील। आपल्या घरापासून 15-20 मिनटं लागतात यायला, पण कसं आलं आता गाडीवर काही शूट केलेलं नाही, निघालो तो पण नाही, खायची सोय केली आणि डायरेक्ट आता इथे पोहोचलेलो आहे। आता इथून ट्रेकिंग चालू करतो आहे। एक वरती जायला वॉटरफॉलपर्यंत 15-20 मिनटं लागतात, जास्त वेळ जात नाही, पण थोडासा चढ आहे, दम लागतो थोडासा। आता बघूया, वरती देवळापर्यंत जायचं आहे, तिथे जातो आहे आणि तिथून मग पुढे कसं काय होते सगळ्या गोष्टी आणि आमच्या फायनल होतात बघूया। पण आज मजा करणार खूप धमाल। जर तुम्ही मुंबईवरून येत आहे तर मुंबईवरून येत असताना कारले-खिंडीमधून खाली आलेत की खंडाळे गाव आहे, खंडाळे गावामधून या वॉटरफॉलला यायला रस्ता आहे। आणि अलिबागमधले असेल तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे काही नो टेन्शन। पण मुंबईवरून येत असले तर खंडाळे गावातून हा रस्ता आहे। डायरेक्ट कारले-खिंड उतरलेत की खंडाळे गाव लागतो, कोणालाही विचारलं तरी तो तुम्हाला सांगतील। आणि त्याच्या डायरेक्ट एंडिंगला आलेत की हा वॉटरफॉल आहे। अतिशय सुंदर, म्हणजे एकदम सुंदर वॉटरफॉल आहे। आता ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे आमची। आता थोडं जातो आहे पुढे। आता जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच, कारण आज धमाल तर खूप येणार आहे, खूप म्हणजे खूप धमाल येणार आहे। चल आता पुढे बघूया आपल्या कशा काही गोष्टी होतात। फायनली इथून ट्रेकिंगला सुरुवात होते। त्या इथून बरोबर वरती शिड्या आहेत, शिड्या इथून जायचं आहे। आणि कसं आहे, थोडी आता पुढे कच्चे वाट आहेत आणि आज थोड्या स्टार्टिंगला थोड्याशा बाहेर आहेत, तिथून बरोबर ट्रेकला चालू होतो आपण। आता इथून ट्रेकिंगला सुरुवात झाली आहे आमची। आता जास्त नाही आहे, थोडंसं आहे, पण थकवा येतो आहे, कारण कसं आहे थोडासा चढ आहे। आणि इथून आता डायरेक्ट पहिलं वरती जातो आहे, देऊळ बघतो आहे आणि मग वॉटरफॉलच्या इथे येतो आहे। मामा आमचा पहिल्याच टप्प्यात दमला आहे आणि दररोज कंकेश्वर चढते बघा। जो पियाल तो पहिल्या बाटली घेऊन जाईल। मामा पियत होता ना, द्या। आमचा जब्बा एकटाच गेलाय वरती धावत धावत, त्याला नेहमी घाई असते, काय माहिती कुठं जात असते, एन्जॉय करत नाही तो। आमची बोर आहेत मागून, एक बाटली धरतंय, एक बिनकामाचा नुसार चालतंय। कंकेश्वर पालखी दररोज तरी पण कितीचा स्टॅमिना, 4 पायऱ्यांवर दमलेला आहे हा त्याचा स्टॅमिना। फुल धमाल करतो आम्ही, जाता वरती गेल्यावर पण अजून करणार। आता इथून इथपर्यंत आल्यावर इथून 2 रस्ते होतात। जर तुम्हाला धबधब्यावर जायचं आहे तर हा बघा, इथून राईटने हा रस्ता आहे आणि वरती देऊळ आहे, तिकडे जायचं आहे तर हा बघा, इथून डायरेक्ट हा वरती रस्ता आहे आणि हा इथून वॉटरफॉल आहे आणि हा वरती जायला रस्ता आहे। आता आम्ही पहिले वरती येतो आहे, मग वॉटरफॉलला येतो आहे। रोड बघा कसं आहे वरती जायला, पूर्ण उभा चढ आहे आणि दगडं पण सैल झालेले आहेत, त्याच्यामुळे हळूहळू अंदाज घेत चढायला लागतो आहे। आता आलो, छोटासा ब्रेक घेतला कारण सर्वजण खूप दमलेत, त्याच्यामुळे एक छोटासा ब्रेक आहे। आमच्यासोबत बाकीची पण पब्लिक आहे। पहिलं वरती येतं जायला छोटासा ब्रेक घेतल्यानंतर आता वरती जातो आहे, सगळं तिकडचं एक्सप्लोअर करतो आहे आणि त्याच्यानंतर खाली येतो आहे वॉटरफॉलजवळ आणि मग भिजून मस्त वगैरे जेवण वगैरे होईल आपलं, मग एकदम घरी आपलं। काय चढणार आपण, वरती आलो आणि वरतून माझ्या मागे पूर्ण हा व्ह्यू बघा, एक नंबर दिसतो, एक नंबर। आणि आता पण परत दम लागला आहे, त्यामुळे अजून एक स्टॉप घेतलेला आहे, सगळे थांबले, ते दोघाही परत सुरुवात केलं आहे वरतून बिर्याणीला, वरती चाललेत पुढे बिर्याणीला। अजून खूप जण, सगळ्यांना पॉवरफुल एकदम रस्ता बघा पाठीमागे कसा आहे, त्याच्यामुळे चढताना खूप दम लागतो। अजून बघूया, कारण आता वरती तर फर्स्ट टाईम आलो, त्याच्यामुळे अंदाज नाही अजून वरती किती आहे, आता किती वेळ लागतोय। आणि एकतर आम्ही लेट आलो अजून,
त्याच्यामुळे पोचेपर्यंत किती वेळ जातोय बघूया वरती. आता जवळपास वरती आलोय, एक थोडंसं अंतर राहिलं आहे, मग ते जवळजवळ पोचतोय आणि मग तिथून पुढे बघतात सागरकाठला जायचं की नाही. पण माझ्यामध्ये तरी खूप अंतर आहे, तर बघूया, ठरवतात ते झालं फिक्स तर जाऊया, नाही तर खाली डायरेक्ट वॉटरफॉलला येऊया. लहान लहान मुलं पण किती येतात वरती आणि पटापट चाललेत, आमच्या मागून येऊन ते पुढे चाललेत. नॉनस्टॉप गेले आणि हे बघा त्यांचे बाबा पण ट्रेकिंग पॉइंटर त्यांचा एवढे आलेत अशा वयात, पण ते एवढं इतकं उंच चढू शकतात, ती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण एवढे यंग असून पण दमतोय. आपण डोंगर धबधबा ओके मध्ये आहे सगळं. काय सांगतो या गेट जवळ पोहोचलो, म्हणजे जवळपास आपण आलोय वरती आता. हा बघा, हा आमचा मामा चाललाय महादर्शन केलेला. फायनली वरती देवळाजवळ पोचलेलो आहोत. हे इकडचं वरचं पूर्ण लोकेशन. हे सर्वजण आपली तसेच आपल्यापेक्षा मोठे आहेत, पण मित्रासारखे सगळेजण भेटले वरती येत असताना. हे बघा वर्सोलीचे रहिवासी सर्वजण. शिवशंकर यांचं दर्शन घेऊन बाहेर आलो होता आम्ही. आता इकडे इथे एक दुसरा वॉटरफॉल आहे, तो बघतोय. आणि इथे देवळामध्ये कसं होतं, जर तुम्हाला राहायचं असेल तर राहायला पण येतात आतमध्ये. एक 4-5 दिवस आपण राहू शकतो आलो तरी. कारण आता आम्ही आलो तेव्हा आतमध्ये पब्लिक होती. त्यांना विचारलं मी की बाबा आता काय कसं काय, की आम्ही राहायला आलो आहे म्हणून. आणि माकडं त्याच्यामुळे बाकीचे लोक पण माकडांना खूप घाबरतात असं झालं आहे. आणि पब्लिक वरती खूप येते. हे बघा पाठीमागे हे छोटी बाल कंपनी. जो वॉटरफॉल आपण खालून येताना बघत होतो आणि तिथे आपण जाणार होतो, तो त्याचा वरतून बघा दृश्य कसं. हा इकडून पूर्ण पाणी येतोय आणि हा इथून परफेक्ट खाली जाऊन एकदम मोठा धबधबा होऊन तो खाली पडतोय. आता आपण नंतर तिकडेच जाणार आहोत इथून. आता इथून बहुतेक जेवूया आणि जेवल्यानंतर डायरेक्ट तिथे खाली जाणार आहोत वॉटरफॉलला. मी पाटील ब्लॉगर म्हणून आहे. हां, आम्ही पण शूट करत करत आलो, कारण आम्ही आता लेट निघालो. आम्ही इथलेच आहोत ना लोकल. हां, त्याने आता आम्ही लेट निघालो. हां, बरोबर आहे. आता ह्याची किती 450 फूट आहे का? हां, 450 फूट आहे ना. तुमचं नाव काय बोललं एकदा सांग मला. आणि ह्याचं टीमचं तुमच्या इथे वॉटरफॉलच्या वरच्या पॉईंटला आल्यावर आपल्याला रॅपलिंग करणाऱ्यांची एक टीम भेटली. हे लोक ठाण्यावरून आलेले आहेत आणि हे प्रॉपर सातारा वाईचे आहेत.
त्याच्यामुळे आता हे सिद्धेश्वरचा वॉटरफॉलून रॅपलिंग करणार आहेत. जवळपास ते बोलतात आमच्या अंदाजे 450 फुटाची हाईट आहे. 450 फुटून आता इथून आपण खाली जातोय. आपण खाली जाईपर्यंत आय थिंक सो ते भेटतील आपल्याला. बघूया आपण तिकडे गेल्यावर त्यांचं कसं काय. हे सगळ्यांची टीम आहे. ते लोक अर्धे तिकडे खाली आहेत. झाडाला बहुतेक बांधतात तिथून दोरी तिथून मग ते खाली उतरणार आहेत. आपल्याला खाली भेटणार आहेत. देवकुंडला बोलतात ना लाकडाचा ब्रिज आहे, तसा सेम ब्रिज हा बघा सिद्धेश्वरला वरती लाकडाचा तसाच ब्रिज. आता फायनली खाली आलो आहे आणि वॉटरफॉल जवळ जायला आता थोडेच काही मिनटामध्ये आम्ही तिथं पोचतो आहे. हा इथून रस्ता आहे. आता इथून थोडंसं खतरनाक आहेत वेळी वळणं, कारण थोडं खालीवर आहे, पण तिथं पोचतो आहे. तिथले आता बघूया कसं मस्त मजा येणार आहे आता वरती गेल्यावर. आता आमचे पब्लिक पण सर्वजण आलो. मी मागच्या थिंक सो बुधवारी येऊन गेलो होतो, पण काय झालं तेव्हा मधला वार होता, त्यामुळे पब्लिक काहीच नव्हती. आज नेमका आहे संडे आणि समथिंग मला वाटतं 4 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे अजून पण पब्लिक खूप आहे. आता ते रॅपलिंगसाठी जे आपल्याला भेटले होते ते लोक हळूहळू उतरतात. यांना पण आता परत भेटणार आहोत आपण. बघूया आता कोण कोण भेटत आहे. 1-2 जण उतरलेत, परत गेलेत ते वरती, तर अर्धे जण उतरतात. आणि आता ही इथली चढाई खतरनाकच आहे. आणि हा इकडं डायरेक्ट खालचा पॉईंट आहे, त्याच्यामुळे आलेत तुम्ही तर आरामात या. आणि इथला जो रोड आहे तो एक माणूस एका टायमाला चालेल एवढाच आहे, त्याच्यामुळे सांभाळून चला. बघा अक्षरशः पाणी पडतोय, त्याच्यामुळे खूप स्लिपर झालं, कारण वरच्या साईडून पूर्ण पाणी येते खाली. आणि इथून हे बघा हा एवढाच असा रस्ता आहे आणि इथून डायरेक्ट हा खालचं हे जंगल आहे. हे बघा हे इकडं आमची सगळी गँग आहेत. इकडे अर्धे फोटोशूट करणारे होते, ते आलेत मला वाटतं परत. हे बघा त्याच्यामुळे इथून आलात तर एकदम सतर्कतेने या. रस्ता एकदम अपुरा आहे, त्याच्यामुळे 2 जण जर समोरून आलेत तरी पण माणसं क्रॉस होत नाही, त्याच्यामुळे आम्ही एक साईडला थांबलोय. जे जाणार आहेत त्यांना पहिलं जाऊन देतोय, मग आम्ही पुढे चाललोय. आलो. हे आमचे लोक पहिल्यांदा आलेत, त्याच्यामुळे टाइम लागेल विचारतात, पण येऊ लवकरच येऊ. आलेलं आहे ते बघ, भेटतील आपली मागची मंडळी मागाशी.
आदल्या वाराला जर आला तर इतकी पब्लिक नसते, पण आज संडे आहे त्याच्यामुळे खूप पब्लिक आहे. आणि रॅपलिंगवाले पण आहेत जे आपल्याला वरती भेटले होते, त्यांचा आता रॅपलिंग चालू आहे इकडे. एक जण आता उतरला, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये ते बघितलं असेल. आता आम्ही पण पाण्याचा आनंद लुटतोय आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरी येतो. आता जस्ट खूप भिजून आलो, खूप म्हणजे खूप धमाल केली. पण आता काय झालं, आपल्याकडे गोप्रो नसल्या कारणामुळे पाण्यामध्ये शॉट नाही दाखवू शकलो. नाहीतर ते कुठे धमाल बघितली असतीत ना तर हसून तुमचं बोट डुकलं असतं. खूप म्हणजे खूप भिजलो सर्वजण. ते इकडे आमच्या मध्येसला थरथरी भरली या साईडला. हा इकडे आमचा मुनार आहे, हा इकडे आमचा मामा. आता परत एकदा जाणार भिजायला आणि नंतर डायरेक्ट घरी. त्याच्यानंतर बघूया दुसरे एन्जॉय करतात, त्यांचे तरी शॉट दाखवतो, आमच्या नाही दाखवतो आले. फायनली आता खाली आलो, आता बाईकजवळ. बाईक आता घेतो, आता निघतोय घरी. व्हिडिओला आपण इथे सेंड करूया. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पण पाठवा आणि तुमचं प्रेम आमच्यासोबत भरभरून राहू द्या. अशा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येत राहू. आता नेक्स्ट बघूया लोकेशन कुठे जातोय, तिथला पण ब्लॉग नक्कीच येईल. चला बाय बाय.